नमस्कार. आरोग्यशाहीमध्ये मी वैद्य नमिता आणि मी वैद्य भाग्यश्री आपलं स्वागत करतो. आरोग्यशाहीमधलं दुसरं अक्षर आहे र. र आहे रेमेडीचा, घरच्या घरी करता येईल अशा आरोग्य उपचाराचा. आयुर्वेदामध्ये एक वृद्ध वैद्याधार असा आहे की लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी अधूनमधून जंताचं औषध घ्यायला हवं. पूर्वीच्या काळी आयुर्वेदाची औषधं पुडीमध्ये बांधून दिली जात असत. यामध्ये एखादं तरी औषध जंतांसाठी असायचंच. लहान मुलांना तर जंत होण्याची खूप जास्त टेंडन्सी असते. बालवयातलं कफाचं आधिक्य, गोड पदार्थांचं सेवन, इकडे तिकडे हात लावण्याची सवय, अशी अनेक कारणं यामागे असतात. आणि जंतांकडे जर दुर्लक्ष केलं तर वारंवार सर्दी खोकला ताप येण्यापासून ते वजन न वाढण्यापर्यंत, तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल पण अगदी एपिलेप्सीची लक्षणं दिसण्यापर्यंत सुद्धा अनेक त्रास लहान मुलांना होऊ शकतात. त्यामुळे घरातल्या लहान मुलांना ती 16 वर्षांची होईपर्यंत नियमितपणे जंताचं औषध हे द्यायलाच हवं. आज आपण कोणताही दुष्परिणाम नसणारी, घरच्या घरी सहज करता येणारी आणि जंतांवर प्रभावी असणारी एक रेमेडी पाहणार आहोत. यासाठी लागतात वावडिंग आणि जिरं. वावडिंग हे लहान मुलांच्या बाळगुटीतही असतं. आयुर्वेदिक औषधं मिळणाऱ्या कोणत्याही दुकानात वावडिंग सहज मिळू शकतं. चांगले वावडिंग आणून मिक्सरमध्ये त्याचे चूर्ण तयार करून घ्यावं. किचनमध्ये जिरं तर असतंच. जेवढं वावडिंग घेतलं असेल तेवढेच जिरंसुद्धा घ्यावं. कढईत थोडं भाजून घ्यावं आणि मिक्सरमध्ये ग्राइंड करून बारीक करावं. वावडिंग आणि जिऱ्याची पूड एकत्र करावी आणि गुळात मिसळून रात्री झोपण्यापूर्वी घ्यावी. हे ऐकून तुम्हाला प्रश्न पडला असेल की याचं प्रमाण काय असावं. याचं उत्तर आहे की वयानुसार याचं प्रमाण बदलावं लागतं. त्यामुळे 5 वर्षांपेक्षा लहान मुलांना पाव चमचा, 5 ते 10 वर्षांच्या मुलांना अर्धा चमचा आणि 10 ते 16 वर्षांच्या मुलांना 1 चमचा या प्रमाणामध्ये हे मिश्रण त्यात तितकाच म्हणजे समभाग गूळ मिसळून रात्री झोपण्यापूर्वी खायला द्यावं. दर 3 महिन्यांनी 15 दिवसांसाठी हा उपाय करण्याचा उत्तम गुण येताना दिसतो. भूक न लागणं, अन्न अंगी न लागणं, वजन न वाढणं, चेहरा निस्तेज दिसणं, चेहऱ्यावर पांढरे डाग येणं, प्रतिकारशक्ती कमी असणं, झोपेत दात खाणं, अशा सर्व तक्रारींवर ही रेमेडी लागू पडते. अशाच साध्या पण प्रभावी रेमेडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा आरोग्यशाही लोकशाही मराठीवर.